Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. We are ready, we are geared up to tackle monkeypox in the state of Goa. Any suspect जर कोण आसा सध्या आम्ही आमच्या ऑलरेडी आम्ही पूर्ण आमच्या सेंटराक डायरेक्शन्स दिल्ले आसा. We have already told everyone and that order has already been issued that our both district hospital, our both sub-district hospital, our all the CHCs and sub-district hospital Chikalim आणि PHC कासावली ऑलरेडी त्यांना सगळ्याक आम्ही 2-2 बेड आयडेंटिफाय करून दवरपाक सांगला. आमकां जर खंयच्यानी सस्पेक्ट केस मेळ्ळे, इफ इट इज ट्रॅव्हलर फ्रॉम इंटरनॅशनल ट्रॅव्हलर, फ्रॉम डोमेस्टिक ट्रॅव्हलर, इफ somebody has traveled, somebody just informs that this is a suspect case, that particular patient will be admitted in this particular hospitals as a suspect case आणि मागीर थंयच्यान आमी तेंचे सॅम्पल धाडटले NIV पुणे खातीर. लोकांच्या खातीर, कम्युनिटी खातीर सांगपा खातीर म्हणल्यार जे आमी कोविडाक लागून करताले ओके, तो सगळो तुमी लायक हँड वॉशिंग टेक्निक्स हे सगळे करूंकूच जाय युजली. आणि चडांत चड केस जे आसा आतां तेजो ट्रान्समिशन रूट्स जे आसा ओके, एक म्हणल्यार जे आता सध्या इन्व्हेस्टिगेशनान आढळून आयला इज अबाउट सेक्शुअल रूट ट्रान्समिशन. सो इट कॅन ट्रान्समिट थ्रू सेक्शुअल रूट, दॅट इज वन थिंग. अ प्रोलॉंग्ड कॉन्टॅक्ट फेस टू फेस कॉन्टॅक्ट जर आसा ओके, सपोज आता हेल्थकेअर वर्कराची जर आम्ही घेता तर इफ हेल्थकेअर इज वेअरिंग अ प्रॉपर पीपी, हेल्थकेअर वर्कर एक पेशंट आयलो आणि प्रॉपर पीपी घेऊन त्याला जर हँडल करता, देन द चान्सेस आर व्हेरी लेस. इफ अ प्रोलॉंग कॉन्टॅक्ट इज देअर वेअर देर इज नो पीपी, then maybe the chances are there of transmitting. Another is like skin to skin, ज्यांना लिजनाचे त्याका जर लिजन असा, त्याका रॅश बारीक असा पॅप्युल आणि त्याची जर हे जर लिजन टू लिजन कॉन्टॅक्ट जर झाले, स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट, देन ऑल्सो चान्सेस आर देअर ओके. फॉर द पब्लिक सांगपाक शकता की सध्या तुम्ही इतलो असो भयाचो काय भिवपाची गरज ना, भयाचो काय प्रश्न ना.